ग्राम पंचायत परिसराची बकाल अवस्था झालीये। वैभवाच्या शिखरावर ज्या गावाने जायला हवे ते गाव पार रसातळाला नेऊन ठेवले। आपल्या वैयक्तिक राजकीय हव्यासापाई गावाची अवस्था खूप वाईट करून टाकली। पिण्याच्या पाण्याची सुविधा नाहीये, गटारींची तसंच ड्रेनेजची दुरावस्था झालीये, कचरा कुंड्यांची व्यवस्था नाहीये, पथदीप बंद अवस्थेत आहेत, आखीव रेखीव गल्ल्यांमध्ये वानवाय, व्यायाम करण्यासाठी सुसज्ज व्यायामशाळा नाहीये, वाचनासाठी वाचनालय आणि अभ्यासिका नाहीये। हे सर्व न झालेल्या विकासाचं चित्र तुमच्या मनासमोर आणि डोळ्यासमोर आहे। वर्षानुवर्ष ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवत आलात त्यांनी आपला विश्वासघात केलाय। राजकारण म्हणजे कुणाचीही वैयक्तिक संपत्ती किंवा मालमत्ता नाहीये, तर तो गावच्या विकासाचा एक राजमार्ग आहे असं मानणारे नव्या विचारांचे नव्या संकल्पना घेऊन नवी पिढी भावेश कोठावदे सोबत जनसेवा पॅनलच्या माध्यमातून टाकळी प्रचा विकास खऱ्या अर्थानं करण्यासाठी आले आहेत। सुसज्ज रस्त्यांची निर्मिती, प्रत्येक रस्त्याच्या बाजूला गटारींची व्यवस्था, सांडपाण्याचं योग्य नियोजन, ड्रेनेजची व्यवस्था, प्रभागनिहाय अभ्यासिका आणि वाचनालय, सुसज्ज अशी आरोग्य व्यवस्था, बगीचांची निर्मिती, चौकांचं सुशोभीकरण, पथदिव्यांची व्यवस्था आणि आधुनिक व्यायामशाळेची निर्मिती आम्ही जनसेवा पॅनलच्या माध्यमातून करणार आहोत। नव्या उमद्या विचारांच्या तरुण शक्तीला साथ देण्यासाठी तुमची साथ हवी आहे। द्वेषमूलक, व्यक्तिनिष्ठ, पोटभरू आणि गल्लीभरू राजकीय विचारसरणीच्या ठामपणे विरोधात जनसेवा पॅनल उभं असून टाकळी प्रजा ग्रामपंचायतीच्या उत्थानासाठी आणि ग्रामपंचायतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सर्वांगीण उन्नतीसाठी जनसेवा पॅनल कटिबद्ध आहे। चला तर मग यावेळी टाकळी प्रजा ग्रामपंचायतीत बदल घडवूया। टाकळी प्रचार ग्रामपंचायतीची निवडणूक लागलेली असताना या ठिकाणी वर्षानुवर्षे टाकळी प्रचार ग्रामपंचायतीचा रखडलेला विकास तो भरून काढण्यासाठी जनसेवा पॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी उमेदवारी करतोय। खऱ्या अर्थानं टाकळी प्रचार ग्रामपंचायतमध्ये असलेली सर्वात मोठी समस्या म्हणजे उशिरा विलंबाने येणारं पाणी, लोकांना पिण्याच्या पाण्याचे असलेले हाल आणि अशुद्ध येणारं पाणी, या सर्व गोष्टीला नागरिक कंटाळले आहेत। एकीकडे रस्ते असताना दुसरीकडे गटारींची व्यवस्था नाही आहे। खऱ्या अर्थानं घरातलं पाणी हे नालीत जायला पाहिजे पण ते नालीतलं पाणी घरात येतं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे। आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या समस्यांना लक्ष देणारं कोणतरी असलं पाहिजे म्हणून जनसेवा पॅनलच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उमेदवारी करत आहोत। आम्ही सर्वदूर जिल्हा परिषदेच्या विविध योजना, जनसुविधा योजना असेल, दलित वस्ती सुधार योजना असेल, ठक्कर बाप्पा योजना असेल, आदिवासी विभागाच्या विविध योजना असतील, आमदार खासदार यांच्या निधीतनं जेवढा आम्हाला पैसा उपलब्ध करता येईल त्या पद्धतीने आम्ही पैसा उपलब्ध करून या टाकळी प्रचाचा विकास आणि विकासच करणार आहोत। त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पाऊल टाकलेलं आहे। जनतेचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे आणि म्हणून आम्हाला आशा आहे की जनता आम्हाला निश्चितच या जनसेवा पॅनलला 100% साथ देणार म्हणजे देणार। लोकांच्या प्रतिक्रिया, लोकांच्या भावना या सगळ्या आम्ही ऐकून घेतो आहोत आणि या माध्यमाने आम्हाला एक चांगला प्रतिसाद ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतच्या सर्व जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतो तेव्हा त्यांच्या ज्या भावना आहेत ते आमच्या कानावर येत आहेत। ते म्हणत आहेत की आम्हाला नवीन लोकांची गरज आहे आणि चांगल्या लोकांची गरज आहे, त्यामुळे आम्ही हे पॅनल घेऊन सगळे उमेदवार या जनतेच्या समोर उभे आहोत आणि निश्चितच आम्हाला यश मिळेल। जागर जनस्थानसाठी खेमचंद कुमावत, चाळीसगाव।